तुम्ही बघू शकता खीर किती सुंदर झाले। नमस्कार, मी सुजाता आणि माझ्या चॅनलमध्ये तुमचे मनापासून स्वागत आहे। चला तर मग खीर बनवायला घेऊया। हे ड्राय फ्रूट एका प्लेट मध्ये मी काढून घेते। हे शेव आधीच भाजलेले आहेत। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर ह्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब नक्की करा। थँक्यू।